छान अशी गोल टमटमीत अशी भाकरी जी आहे ती फुललेली आहे, आपण पाहू शकता। नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत तांदळाचं पीठ उकडून घेऊन त्यापासून बनणाऱ्या पांढऱ्या शुभ्र भाकऱ्या। तर त्यासाठी साहित्य जे आहे ते अगदी हातावर मोजण्या एवढंच आहे। पाणी लागणार आहे आपल्याला, चवीपुरतं मीठ लागेल आणि तांदळाचं पीठ लागेल। तर मित्रांनो, आपण बरेचदा भाकऱ्या जेव्हा करतो तेव्हा ते डायरेक्ट पीठ हाताने मळून त्याच्या भाकऱ्या थापतो आणि बरेचदा मित्रांनो आपण तांदळाचं पीठ उकडून त्यापासून भाकरी बनवत नाही। परंतु तुम्ही अशा प्रकारे जर भाकरी बनवली तर ती भाकरी अगदी मऊ आणि कापसासारखी लुसलुशीत होते। तर आता आपण वळत आपल्या पुढच्या कृतीकडे। तर मित्रांनो, आता आपण तांदळाचं जे पीठ आहे ते उकडून घेणार आहोत। त्यासाठी आम्ही हा टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण एक तांब्या भरून पाणी टाकून घ्यायचं आहे। आता या पाण्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात। तर मित्रांनो, आता या पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे। तर आता या पाण्यामध्ये आपण तांदळाचं पीठ उकडून घ्यायचं आहे। तर आता या पाण्यामध्ये आपण थोडं थोडं तांदळाचं पीठ मिक्स करून ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे। तर हे जे पीठ आहे ते अशा प्रकारे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं असतं। छान असं ते मऊ आणि सॉफ्ट व्हायला पाहिजे। तर आता या टोपावरती आपण एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊयात, जेणेकरून हे पीठ चांगलं शिजून निघेल। तर आता 5 मिनिटांनी आपण या टोपावरचं झाकण काढून घेतलेलं आहे। तर आता आपलं हे जे पीठ आहे ते चांगलं आतल्या आत वाफून सुद्धा निघालं आहे आणि छान शिजलं पण असेल। तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे जे पीठ आहे ते छानपैकी मळून घेऊयात। तर आता यातलं जे गरम गरम थोडंसं पीठ आहे ते आपण आता या परातीमध्ये काढून घेऊयात आणि छानपैकी मळून घेऊयात। तर आता आपण हे जे पीठ आहे ते गरम गरम असतानाच मळून घ्यायचं असतं, नाहीतर ते जे पीठ आहे ते ताट होण्याची शक्यता असते आणि त्यानंतर तुम्हाला ते मळताना भरपूर त्रास होऊ शकतो। तर अशा प्रकारे तुम्ही एक थंड पाणी घेऊ शकता तांब्यामध्ये आणि जर हाताला चटके बसले तर तुम्ही त्या तांब्यामध्ये बुडवून घेऊ शकता। तर आता आपला भाकरी बनवण्यासाठीचा गोळा तयार झालेला आहे। तर आता आम्ही याचे छानपैकी छोटे गोळे करून घेणार आहोत आणि नंतर आपण भाकरी बनवण्याच्या कृतीला सुरुवात करूयात। तर आता आपण पोळपाट घेत आहोत आणि त्यावरती पुढची प्रोसेस करायची आहे आणि या पोळपाटावरतीच आपल्याला छान अशी भाकरी थापून घ्यायची आहे। तर हा भाकरीसाठीचा गोळा खालती चिटकू नये यासाठी आपण थोडंसं सुकं पीठ जे आहे ते खालती लावून घेऊ शकतो। तर आता आपण भाकरी थापायला सुरुवात करत आहोत। तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही जी भाकरी आहे लुसलुशीत बनत चाललेली आहे आणि याच्या ज्या कडा आहेत त्या सुद्धा अगदी सॉफ्ट आहेत, कुठेही फाटलेली कडा नाही आहे। जर तुम्ही अशा प्रकारे तांदळाचं पीठ छान असं उकडून त्याच्यापासून भाकरी बनवली तरी ती अतिउत्तम लागते। महत्त्वाचं म्हणजे ही संध्याकाळपर्यंत अगदी 8 ते 10 तासापर्यंत ही छान अशी मऊ लुसलुशीत राहते। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही एक भाकरी थापून घेतलेली आहे। तर अशा सेम प्रकारे आम्ही आणखीन एक भाकरी थापून घेतो आणि त्यानंतर आपण आपल्या गॅसकडे वळणार आहोत। तर आता मित्रांनो, आपल्या दोन्ही भाकऱ्या थापून झालेल्या आहेत। तर आता आपण आपल्या वळूयात गॅसकडे आणि या भाकऱ्या छानपैकी भाजून घेऊयात। तर मित्रांनो, आता आम्ही भाकरी भाजून घेणार आहोत। तर त्यासाठी आम्ही हा तवा तापत ठेवलेला आहे। तर आता या तव्यावरती आपण भाकरी टाकून घ्यायची आहे आणि या भाकरीला आपल्याला वरतून थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं असतं, जेणेकरून ही भाकरी कुठेही कच्ची राहत नाही, खालतून ती लागत देखील नाही, चिटकत नाही।
आणि छान अशी भाजली देखील जाते. तर आता आपण या भाकरीला मस्तपैकी वरतून पाणी लावून घेतलेलं आहे. आणि मित्रांनो, जेव्हा हे पाणी सुकत येतं ना, तर त्यावरून आपण समजू शकतो ही भाकरी खालच्या बाजूने व्यवस्थित भाजलेली असते. आणि सोबतच आपल्याला हिच्या ज्या कडा आहेत त्या कडासुद्धा मोकळ्या करून घ्यायच्या असतात, जेणेकरून ही चिटकू नये तव्याला आणि जळू देखील नाही. तर आता या भाकरीवरचं पाणी हळूहळू सुकत चाललेलं आहे. तिला आपण आता पलटी करून घेतलेलं आहे. तर आता ही भाकरी खालच्या बाजूने मस्तपैकी भाजून देखील निघालेली आहे. ते मित्रांनो, भाकरी जी असते ती कुठेही कच्ची राहू नये यासाठी आपल्याला अशा प्रकारे वरतून थोडीशी बोटं चेपून तिला चांगलं शेकून घ्यायचं असतं. आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं खालतून ती भाजलेली आहे की नाही ते. तर मित्रांनो, आता ही भाकरी आपण छानपैकी परतून घेऊयात. तर खालच्या साईडने सुद्धा मस्त ही भाकरी भाजलेली आहे. आणि आता ही भाकरी आपण पाहू शकता मस्तपैकी फुलत देखील चाललेली आहे. छान अशी गोल टमटमीत अशी भाकरी जी आहे ती फुललेली आहे, आपण पाहू शकता. आता ही भाकरी आपण पुन्हा एकदा पलटून घेतलेली आहे आणि ही भाकरी आता आपण काढून घेऊयात. तर आता मित्रांनो, दुसरी आपल्याला भाकरी टाकायची आहे. त्यापूर्वी आपल्याला थोडासा तवा जो असतो तो पुसून घ्यायचा असतो. तर आता आपण दुसरी भाकरी सुद्धा अशा प्रकारे छानपैकी भाजून घेऊयात. तर मित्रांनो, फायनली आपल्या या गोल गोल चंद्रासारख्या लुसलुशीत अशा भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि या भाकऱ्या ज्या आहेत त्या आम्ही अशा छान अशा केळीच्या पानामध्ये सर्व केलेल्या आहेत. खालती एक लाकडाचं आणि केळीच्या पानाखालती आपण छान अशी लाकडाची जी टोकरी असते ती टोकरी आम्ही ठेवलेली आहे. छान अशा मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र अशा या भाकऱ्या आपण ठेवलेल्या आहेत. आजच्या भाकऱ्या आपण थोड्याशा वेगळ्या प्रकारे बनवलेल्या आहेत. छान असं त्याला तांदळाचं जे पीठ असतं ते पीठ आपण उकडून त्याच्यापासून आपण या भाकऱ्या बनवलेल्या आहेत. तर आपण ही भाकरी पाहू शकता, छान अशी मऊ भाकरी झालेली आहे. पलटून दाखवूया. तर ही भाकरी जी आहे ती कुठेही जळलेली देखील नाही आहे, कुठेही कच्ची देखील राहिलेली नाही आहे. तर तुम्ही अशा प्रकारच्या भाकऱ्या मित्रांनो नक्की बनवा. चला तर मग मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी राहा. धन्यवाद.